महार बोलतो बोला तुम्ही सांडा गलबला, शतवर्षांचा नेम भरला आता हुशार रहा की जी मायबाप. येईल यमाजीची चिठ्ठी बोलून दिजाल उठा उठी, ओंगळवाणी कराल दिठी कोण सोडविनार की जी मायबाप. काहीतरी हित करा काम क्रोध परते सारा, नामस्मरणी लक्ष धरा हाची विचार करा की जे मायबाप. मागील बाकी अवघी झाडा नाही तरी पायी पडेल खोडा, बसावयाचा तुमचा घोडा राहील घरचे घरी की जे मायबाप. शरण एका जनार्दनी मायबाप संत धनी, लक्ष लावा त्यांचे चरणी हाची विचार करा की जे मायबाप. जोहार माय बाप जोहार, मी सद्गुरु साहेबांचा लेकवळा महार. त्याचे दरबारचा झाडाफळीचा कारभार, मीच करीतो की जे माय बाप. सकाळीच उठतो सारे रयतेची खबर घेतो, येऊन धन्यास सांगतो ते ऐका की जी मायबाप. रयतेत कुलबाव झाला धन्याचे नावाचा बोलबाला, गाव आबादित राहिला धन्याचे सत्तेने की जी मायबाप. त्यात जिवाजीचे आले ठाणे, गाव बिघडला सर्व तेणे. विसरले धन्याचे ठाणे केले पेणे, 84चे की जी मायबाप. म्हणून मारितो हाका जिवाजी पंतास हा धक्का, एका जनार्दना चरणी देखा करी विनवणी की जी मायबाप. जोहार माय बाप जोहार, मी विठू पाटलाचा महार. हिशोब देतो ताबेदार, लंकेचा कारभार की जी माय बाप. आवाजी कडून येतो अर्धी भाकर मागून खातो, सारी रात्र गोवरापाशी जागतो फरमासी करतो की जी माय बाप. पाटलाचा नांगर शेट्याची तागडी, आईबाईची बांगडी, आत माझी पाचांची घडामोडी करीतो की जी माय बाप. येथे कुळकर्णी स्वाधीन करा, गावचा हिशोब पाहिजे बरा. धन्याची रजा तलबे प्रमाण मुशारा, ये चित्तात की जी माय बाप. ब्रह्मानंदी केला जोहार, एका जनार्दन बाजीचे उत्तर माप केले खरोखर. काय बोलीजे की जी माय बाप. ऐका ऐका पाटील बोआजी, गाव बरा राखा राजी. उद्या येतील यमाजी बाजी, फटफजिती होईल की जी मायबाप. जोहार मायबाप धनी, उठा उठा झोप सांडोनी. काळ भरला उरेना कोणी, पुढे पडाल काळाचे वदनी की जी मायबाप. गावातील रयत स्वाधीन करा, कुळकर्णी आधी हाती धरा. तरीच तुमचा बरा थारा,
मोडेल कोपट होईल चोरा की जी माय बाप. कामाजी देशमुख मोठा मस्त, क्रोधाजी नाईक मिळाले त्यात. मदाजी बोवा त्यासी शिकवित, मत्सर श्वान पुढे भोंकत की जी माय बाप. दंभाजीची भारी हाव, अहंकार पंताने ओस केला गाव. जीवाजी तुम्ही विसरला धन्याचे नाव, या 6 जणांची हाव धरून की जी माय बाप. आता तुम्ही विचार करा, मूळचा मार्ग हळूहळू धरा. तेने चुकेल तुमचा फेरा, एका जनार्दनी तुटेल सारा दोरा की जी माय बाप. जोहार माय बाप जोहार, मी निर्गुण पुरीचा महार. सांगतो सारा सार विचार, तो ऐका की जी माय बाप. कौल वर्ष 100 जीवाजीस दिले घर, शिवाजी तेथे मामलेदार. अवघा कारभार जीवाजीचा की जी माय बाप. कौलात लिहिली बोली, परंतु जीवाजी विसरले चाली. धन्याचे दरबारची शुद्धी नाही केली, मग पस्तावले की जी माय बाप. कौल भरला परिपूर्ण, यमाजीचे बैसले धरणे. जीवाजीचे उडाले ठाणे, मग दीनवदने राहिले की जी माय बाप. यमाजीने धरुनी नेले, जीवाजी आपापणा विसरले. धन्याची बाकी विसरले, मागुती जन्मासी आले की जी माय बाप. ऐसे जन्म लक्ष 84, फेरे झाले जीवाजीशी. शरण एका जनार्दनासी, तरीच फेरे चुकती की जी माय बाप. जोहार माय बाप जोहार, मी तो एकनाथ महार. लहानसा महाराचा पोर, माझे बोलण्याचा विचार. दुसरा नाही की जी माय बाप, माझ्या बोला ऐकी जे. मोठे उमराव राजे, तुम्हीच का जीवाजी न जाणीजे. वेळेस संदेह धरिता की जी माय बाप. चैतन्य चावडीचा महार, जेव्हा नवता गावचा आवार. मज ओळख नाही की जी माय बाप. कायापूरचा अचाट पाया, यमाजी झाले बेहया. त्या पुढे पाहती पळाया, मनाजी संगे मिळाले खाया. परी नाही वाट की जी माय बाप. 10 गुरे बाहेर दिसती, 5 गुरे अंतर असती. इतुकी आवरी आवचिती, नाही तरी खोडा पडसी की जी माय बाप. 12 जणे फुगवितील गाल, शेवटी तुम्हीच बांधिले जाल. तुमचे होतील बेताल, तेव्हा तुम्हास कोण सोडविल की जी माय बाप. सारे कडेचे पोहणार, 10 आणि 5 पोर. एकनाथ करीतो जोहार,
अक्कल धरा की जे माय बाप. जोहार माय बाप जोहार, मी निराकाराचा महार. सांगेन अवघा विचार, जीवाजीचा की जे माय बाप. जीवाजीने सारा गाव, बुडविण्याची धरली हाव. त्यासे मिळाले कामाजीराव, मग अन्याय सहजचे की जी माय बाप. कामाजी बाजीस मिळाले, क्रोधाजी गावात सहज शिरले. लोभाजीचे ठाणे जोडले, मग विसरले धन्यासी की जी माय बाप. मदाजी बाजी तो झाले मस्त, त्यांनी गाव पांगविला दरोबस्त. मत्सर बावा उन्मत्त, आपणात मिळाले की जी माय बाप. दंभाजी म्हणविती चौधरी, सदा बैसती आपुले घरी. धन्याची तलब आली यावरी, गांडीवरी टोले की जी माय बाप. अहंकार पोतनिसकार भारी, ते जीवाजीस ठेविते धाब्यावरी. आता त्याची भरोवरी, कोण करील की जी माय बाप. याची नका धरू संगती, तेणे तुमची न चुके पुनरावृत्ती. एका जनार्दनी करी विनंती, संती ऐकावे की जी माय बाप. मी संता घरचा महार करीतो जोहार. विवेक नाईक माझे नाव, मी पण आले अहंभाव. पंचभूतांचा वसविला गाव, रस्ते चार. आत्मा धनी पाटील बावा, मनाजी पाटील चालवी गावा. बुधोबा शेट्या बळकट रावा, घरात बसले असे आवा खेळवी पोर. 10 इंद्रिये 9 वेशी, राहतो 10वे खिडकीशी. माझा मीच मूळ मिरासी, लक्ष संतांचे चरणापाशी. सांगतो विचार, कौल शतवर्षांचे मूळ, कामाजी देशपांड्याखळ. क्रोध देशमुख सबळ, नेणे सरकार. हिशोब पडेल जर्मा सरकारी, येईल यमाजीची स्वारी. जीवाजी धरुनी कारभारी, ओस पडेल नगरी सारी. देतील मार, शेवटी नाही तुमचे धड, पडेल 84चे कोड. मी तो राहीन एकीकडे, जीवाजीवर पडेल साकडे. सांगतो सार, आवडी मज राखा मजवर हेत, मीच करीन तुमचे हित. नामस्मरणी लावा चित्त, एका जनार्दनी विठ्ठल विठ्ठल म्हणत हाची निर्धार. जोहार माय बाप जोहार, मी अविद्यानगरीचा महार साचार. माझ्याने हे नगर आकारासे आले की जी माय बाप. नगर ते रचिले ब्रह्मियाने, आत घर दिधले बांधून. काम सांगितले त्याने, तेच करीत आहे की जी माय बाप. म्या 6 चाकर ठेविले, ते माझ्या बळावर तती वहिले. मला गांजिती बळे, अन्याय नसता की जी माय बाप. तुम्ही अवघे एकत्र जाहला, माझे घर मोडावयाचा मनसोबा केला.
जरी माझे अगत्य असेल धन्याला, तरीच मजला ठेविल की जी माय बाप. आता कलियुगाचे ठाई, मी माझे वसे सर्वांचे हृदयी. माझे काम क्रोधाचे ठाई, माझे मजपासीच की जी माय बाप. त्या माझी संत सज्जन रूपी मिळाले परिपूर्ण. ते मानस मनोरंजन भक्त म्हणून की जी माय बाप. एका जनार्दनी म्हणे देवा, अविद्येचा संग मज नसावा. जन्म मरणाचा ठेवा, तोडून टाकावा की जी माय बाप. जोहार माय बाप जोहार, मी तो सूर्यवंशी रामाजी बाजीचा महार. माझे नाव आत्मनाक महार, सारा कारभार धन्याचे रजेने करीतो की जी माय बाप. खोपटा माझी काय काय रहाय, हाडाचे खोड्यात पडतील पाय. तोंड चुकविता विजत जाय, मग वाचून करावे काय की जी माय बाप. तल्लफ वाढली फार, 184 वरात दार. यमाजी हुजूरचा महालदार, त्याचा मार पुरेपुरे की जे माय बाप. जोहार पाटील बाजी, तुम्ही दरबारासी काय राजी. बाकी शिकली आजी, सांगू आले की जी माय बाप. मुदत जवळी आली, ताकीद पाहिजे केली. कित्येक मारीत झोडीत नेली, माझी साच बोली नोहे की जी माय बाप. टाकून देहे गाव डोई, बोडून पालटा नाव. घर सोडून देवळी राहाव, हाती काठी असू द्यावी की जी माय बाप. एका जनार्दनी महार, संत सभेसी केला जुहार. तेने जन्म मरणाची विरझार, चुकेल की जी माय बाप. जोहार जिवाजी पंत ठाणेदार, तुमचे गावची वस्ती खबरदार. पहावया वागणूक साचार, मज धन्यानी रवाना केले की जी माय बाप. धन्यांनी सांगितले मला, जीवाजीस आपण गाव दिला. तेने गावातील वसूल बुडविला, ऐशी हे बरे नव्हे की जी माय बाप. गावची आबादी तुम्ही करा, धन्याचा कौल पुरा करा. जमीन वजवून भरा सारा, पिक पिकवा भक्तीचे की जी माय बाप. पिक पिकेल अपार, तेथे मागते येतील निर्धार. त्यासी दया शांतीचा विचार, करून दान द्या की जी माय बाप. या पिकाची पाखरे तोडा, काम क्रोध भूस झाडा. आशा मनीषा तृष्णांचा तिवडा, करुणी खळे शुद्ध करा की जी माय बाप. धन्याची बाकी पुरते द्यावे, बाकी फिटता वजा आपण घ्यावी. हे मूळचे बोलणे आहे, धन्याचे की जी माय बाप. तुम्ही तो पीक पिकवून, केले नाही बाकीचे खंडन. बाकी धन्याची ठेवून, तसेच बसला की जी माय बाप. ही वागणूक तुमची नाही बरी,
धन्याची बाकी चुकवा सारी, एका जनार्दनी निर्धारी, पिक पिके निर्धारी प्रेमाचे की जी माय बाप। जोहार जी माय बाप जोहार, मी एकनाथ महार, सांगतो सारा सार विचार, तो ऐका की जी माय बाप। गावामध्ये कुळे 5 साचार, 25 तयांचा विस्तार, जीवाजीचे ठाणे खबरदार, बैसले की जी माय बाप। गावास असती 14 वेशी, खिडक्या शोभती 22 त्यासी, बुरुज 13 चौपाशी, राखी द्वारी बैसले की जी माय बाप। 5 हा विस्तार, 25 प्रजेचा बडीवार, तेथे जीवाजी हुद्देदार, सारा कारभार करीती की जी माय बाप। जीवाजीने करुणी विचार, घेतले हाती 6 कामगार, दासीसह परिकर, काम करू लागले की जी माय बाप। 6 ठेविले जे कामगार, त्यांनी गावाचा केला नाही विचार, जीवाजीस अष्टाधिकार, देऊनी स्वाधीन केला की जी माय बाप। ऐसे झाले सर्व एकाकार, पडला गावात अंधकार, शेटे महाजन सरदार, जाती निघून की जी माय बाप। एका जनार्दनी म्हणे, जीवाजीचे ओस पडले ठाणे, आले यमाजीचे धावणे, नेले धरून की जी माय बाप। जोहार माय बाप जोहार, 20 राख्याचा धंदा, स्वरूपी सावध होतो सदा, घरी होनी फाकू नका की जी माय बाप। विषयाच्या गलबली गुंतू नका, बहुत बाकी वाहू नका, दांडोरा पिटिये सारखा, बाकी झाडा की जी माय बाप। भावभक्ती धरा कुळवाडी, चित्तातून काढा अविद्येची पिढी, नाहीतर पडेल प्रपंचाची बेडी, ते नंतर बहुदुःख होईल की जी माय बाप। तेने दुःखे विवळू लागाल, आपले माय बापासी बोलावू जाल, घर संसार भोगू लागाल, ऐसे बाकीचे फळ की जी माय बाप। महार बोले म्हणून जाल गर्वे, सोहित होईल ते करा बर्वे, बापांनो डोळे झाकू नका की जी माय बाप। डोळे झाकून ठेवाल बाकी, तरी काळाची धरणी होईल निकी, जरी झाली माय सखी तरी कोण सोडविल की जी माय बाप। जो वेस राख्याचे मिळणी असे, त्यासी दुजेपणाचा धाक नसे, सद्गुरु चरणी विश्वासे, आपुले मूळ टाळावे की जी माय बाप। एका जनार्दनी वेस राखा, तेने चुकविला जन्म मरणाचा आडाखा, जरी आत्मा राम होय सखा, त्याचे चरणी वसती की जी माय बाप। जोहार माय बाप जोहार, कायापूर शहर तेथील मी महार, पाहू आलो दरबार धन्याचा की जी माय बाप। पाटील जीवाजी अवधारी, जो का ग्रामीचा सत्ताधारी, परिदिवसाच करीतो चोरी की जी माय बाप। आशा पाटलीण तोंडाळू फार,
उगीच फिरती दारुदार सांगे अक्षयासी व्यवहार फजित खोर की जी माय बाप मनाजी पंत कुळकर्णी त्याचे हाती खत लेखणी त्याची जैसी जैसी करणी तिकडे तिकडे कुळे जाती की जी माय बाप यमाजी बाबा हुजूरचा महालदार त्याचे जीवावरील महार त्यासी नाही पडला व्यवहार दरबार शुद्ध करावा की जी माय बाप मग जीवाजी राहाविले मूळच्या शिवाजीस आणविले पाटीलकीचे वस्त्रदान दिधले ग्राम त्याजकडे लाविला की जी माय बाप तेथील सांडबुद्धी वाटली भली गावामध्ये अक्षय नांदविली नित्य नेहमी बोलती जाहली खरी केली हाक देऊनी की जी माय बाप मज महाराची महारकी फिरती असे अनेकी एका जनार्दनी लौकिकी दिला पोशाख यदुवीरे की जी माय बाप जोहार माय बाप जोहार याच गावचा मी महार सांगेन साऱ्या गावचा विचार सविस्तर परिसा की जी माय बाप गावचे धनी मिरासदार पाटलीण आवा खबरदार तेथे 5 पोरांचे घर बांधून राहती की जी माय बाप जोहारजी पाटील बुवाजी पाटलीण आवा करून राजी सारे गावची केली भाजी परिधनी नाही ठेविले राजी गुंतला पाहून आबाजीस की जी माय बाप तुमची वागणूक पाहून बरी धन्याने गावचे केले अधिकारी गावातील जमीन वर्तवाल सारी ती तुम्ही केली पडीक भारी की जी माय बाप शेतावघी 3.5 चाहूर तुम्ही येथील वतनदार पिक पिकवावे सार असार मुद्दल धन्याचा विचार करा की जी माय बाप मुळीच केले नाही पीक पुढे बाकीसाठी कराल काय एक धन्याची बाकी टक्का एक राहणार नाही की जी माय बाप बाकीची मुदत सरली आवरी यमाजीची येईल स्वारी ते पुढे घालून या निर्धारी नेतील की जी माय बाप धन्याची तुमची नाही भेट यमाजी बोवा मारून करती कूट मग तुम्ही तेथे बोभाट कोणाचा कराल की जी माय बाप शेत तुमचे हाती आहे तव चोखट करुणी ठेवा भोय एका जनार्दनाचे पाय उगेच धरा की जी माय बाप जोहार माय बाप जोहार माझे नाव विठनाक महार सांगतो ऐका एक विचार तो बळकट धरा की जी माय बाप गाव 5 पाटलांचा 25 प्रजेचा तेथे कारभार 6 जणांचा तो ऐका की जी माय बाप ज्या धन्याचे पदरी शेर त्यासी नाही कधी जोहार अवघा आईजीचा कारभार काम करीतो की जी माय बाप आवाजीने हवाली केला गाव धन्याचे विसरला नाव तलप आल्यावरी ठाव
पळावया कैचा की जी माय बाप. जेव्हा तलफ लागे बाकीची तेव्हा तुम्हा सद्बुद्धी कैची. म्हणून या 6 जणांची भीड धरू नका की जी माय बाप. 6 जणे राहतील एकीकडे गाठ तुम्हासीच पडेल. मग कोणीकडे तिकडे हालून देती की जी माय बाप. करा भक्तीची कुळवाडी धरा हरिनामाची गोडी. नाहीतरी 84ची बेडी पायी पडेल की जी माय बाप. तेथील मार्ग सपाट विष्णू लोकी वाजवा घाट. मग धुडधुडा वाट धावाल की जी माय बाप. एका जनार्दनी पुळवाडी मोठा तेने बाकीस मारिला फाटा. उघडा केला दारवंटा कैलासीचा की जी माय बाप. जोहार माय बाप जोहार मी जनार्दनाचा एका महार. सांगतो तुमचे नगरीचा समाचार तो ऐका की जी माय बाप. नगर रचना केली 12वी तया ठेविली. 9 खिडक्यांची चाली तेथे ठेविली की जी माय बाप. गावाची रचना झाली पूर्ण कळस आणि पाया एकचे जाण. जागोजाग वेशीला राखण मज ठेविले की जी माय बाप. जीव शिव अधिकारी नगराचे मुख्य कारभारी. जीवाजी तेथे वहिवाट करी शिवाजी उगेच पाहते की जी माय बाप. जीवाजीचे कारभारी काम क्रोधादी अधिकारी. मना वाटेल तैशा परी गावात नाचती की जी माय बाप. जीवाजीचे न चाले काही मनाजी देती ग्वाही. दंभाजीची भलभलाई सहज झाली की जी माय बाप. मिळाले एकमेकांचे मिळणी गेले माझ्या धन्यास विसरुनी. शेवटी परिणाम बरवेपणी नदीसे की जी माय बाप. येती यमाजीची चिठ्ठी जीवाजीसी धरुनी उठा उठी. नेतील जेव्हा शेवटी मग दुःख वाटेल की जी माय बाप. हे अवघे राहती एकीकडे जीवाजीसी पडेल कोडे. पायी ठोकतील खोडे मग रडू लागतील की जी माय बाप. एका जनार्दनी म्हणे सावधपणे तुम्ही राहाणे. जन्म जरा मरणाचे पेणे चुकवावे की जी माय बाप. जोहार माय बाप जोहार देशमुख देसाई ठाणेदार. जीवाजी पंत हुद्देदार करती कारभार गावचा की जी माय बाप. गाव वसविला धन्याने 10 रस्ते 25 ठाणे. 7 खिडक्या गावकोश पेणे तेथे आहेत की जी माय बाप. गावची पांढर परिपूर्ण नांदती शेटे आणि महाजन. जीवाजीस अभय देऊन पाठविले धन्याने की जी माय बाप. जीवाजी आले गावात
गाव पाहिला दरोबस्त, कारभारी घेऊन आपले हातात, वागवू लागले की जी मायबाप. जोवरी नव्हती आवाजीची भेट, तोवरी जीवाजीने भरली पेठ. झाला सर्व गावचा बोभाट, आवाजीचे नावे की जी मायबाप. आवाजीने नाशिला गाव, मोडला धन्याच्या बाकीचा ठाव. शेवटी जीवाजीचे वैभव, जाईल की जी मायबाप. जीवाजी तुमचे नाही धड, यमाजी बावाची होईल होड. तुम्हावर ही साकड, येईल की जी मायबाप. आवाजीचे करा काळे तोंड, हिचे पायी तुम्हावर येईल बंड. शेवटी यमाजीचा दंड, न चुके की जी मायबाप. आता सांगतो ते करा, धन्याचा हिशोब चुकवा सारा. पडिकाचा सारा दोरा, ठेवू नका की जी मायबाप. काही ठेवाल धन्याची बाकी, तर सोडाल जागा होईल पारखी. एका जनार्दनी ओळखी, धन्याची तुमची नोहे की जी मायबाप. जोहार मायबाप जोहार, पाटील पांडे जोहार, देसाई देशमुख जोहार. काजी सरदार कोंडून राखिले की जी मायबाप. उघडा उघडा नेत्रांची ब्रह्मकवाडे, ऐका धर्मरायाचे प्रमाण निवाडे. जेणे चुकेल जन्म मरणाचे साकडे, इमारतीचे लाकडे. रानोमाळ होतील की जी मायबाप. खडी फरज धर्मराज खरा, तेने कलुषा मारून केला चुरा. माझे धन्याचे घरा, कधी मधी येत जा की जी मायबाप. आकाबाई सावकारीण मोठी, कायापूर नगरी केली खोटी. तिने तर पाडिली भल्यासी तुटी, तेथे तुमचे काय चाले की जी मायबाप. व्याही जावयासी म्हणेले करा, त्यासी वाढीता तूप साखरा. मला देखून लपता एक सरा, अंतकाळी चाकर मीच की जी मायबाप. जावयासी वाढी तूप लई, मला म्हणता उरले नाही. घर बुडाले याचे पायी, प्रत्यक्ष ग्वाही मीच की जी मायबाप. सकळ कोणी जाऊ नका, मागील बाकी ठेवू नका. नाहक एखादा धक्का, बसेल की जी मायबाप. अविद्ये खिडकी वाटे गेला, तो यमदूते धरोनी नेला. 184 मारथी मारथीला, ऐका की जी मायबाप. झाडाल बाकी तर तुम्ही व्हाल सुखी, हे सत्य तिही लोकी. झेंडा नव बदलावा निकी की जी मायबाप. एका जनार्दनी महार बोले, म्हणून नका जाऊ गर्वे. मारितांग होईल हिरवे, सांगतो बरवे की जी मायबाप. जोहार मायबाप जोहार, मी सूर्यवंशीचा महार. सारा गावचा करीतो कारभार, सावध ऐका की जी मायबाप. गाव भरिला पाचानी,
25 झाले धनी, आपुलाले गुंतले व्यसनी, गेले विसरुनी धन्यासी किजी मायबाप. धन्याने हवाली गाव केला, विसर त्याचा त्यास पडिला. शेवटी यमाजी भावाचा टोला, गांडीवर बसेल किजी मायबाप. गावात वस्ती भरपूर आहे, तववर तुम्ही हित आपुले पाहावे. जरा आली या उपाय, काही न चाले किजी मायबाप. डोळे गावची लागती कवाडे, नाकापुरी शेंबूड पडे. तोंडापुरची 32 खेडे, ओस पडतील किजी मायबाप. मानगाव डगमगेल, पोटगाव पाठीस लागेल. ढोपरपूरचा मणका मोडेल, ऐसी फजिती होईल किजी मायबाप. दोन्ही टिऱ्या वाळून जातील, गांडापूर बदबदा वाहील. लिंगाची तो गडबड होईल, मेल्या कुत्र्यासारखी किजी मायबाप. गुडघे गावचे मेटे मोडती, पाय गाव चालू राहती. हातापुरे वाळून जाती, काय उपाय तेथे किजी मायबाप. ऐशी गावची गडबड झाली, ती पाहून मला दया आली. मग म्या काढून रसायन वल्ली, आबादी केली गावची किजी मायबाप. भक्तीचा करूनी काढा, तयासी दिधला धड फुडा. नामस्मरण निकाढा, उतारा दिला किजी मायबाप. एका जनार्दनी शरण, दिव्य उतरून रसायन. छेदुनिया भावाचे बंधन, वैकुंठी वास करविला किजी मायबाप. जोहार मायबाप जोहार, मी दामाजीचा लेकवळा महार. माझे नाव विठू साचार, सारा झाड फेडीचा कारभार. मी करतो किजी मायबाप. मंगळवेढे ठाणे जाण, दामाजीस ठेविले कारभारी नेमून. गावचा वसूल सारा करून, मज नफरा पाठविले किजी मायबाप. जोहार जी जोहार, मी लेकवळा विठू महार. दामाजी मजवर प्यार आहे किजी मायबाप. दुष्काळ पडला जाणून, शिल्लक पेवे दामाजीने विकून. चिठ्ठी पैका घेऊन जाण आलो किजी मायबाप. दामाजी परम स्नेहाळू, त्याचा मज कळवळू. चिठ्ठी घेऊन उता वेळू आलो जवळ किजी मायबाप. आला वसूल खतावणी, जमा करा वसूल घेऊनी. बाकी शून्य घालूनी, जाब द्यावा किजी मायबाप. वसूल सारा मिळवा, मजले कवळ्या जाब द्यावा. पै बाकी न ठेवा दामाजीकडे किजी मायबाप. मी विठ्ठनाक महार, राहतो पंढरी निरंतर. पाहावया पुले नगर, येथवर आलो किजी मायबाप. पैका पोचल्याची रसद, मज लिहून द्यावी त्वरित. मी जातो जिथून किजी मायबाप. म्हणून केला जोहार, निघाला विठ्ठनाक महार.
इकडे दामाजीचा विचार ऐका की जी माय बाप. प्यादे येऊनी जाण दामाजीस धरती येऊन, बेदराने ती लगबगे करून, तो नवल झाले की जी माय बाप. स्नान करुनी जाण दामाजी बैसला देवतार्चन, नित्य नेम वाचिता जाण रसद आत देखिली की जी माय बाप. रसद देखिली पाहता ते वेळी, बादशहाची मुद्रा देखिली, विठू महारासवे रसद पाठविली, बाकी शून्य झाली की जी माय बाप. एका जनार्दनी केला जोहार, मोडीला अविद्येचा थार, व्यापुनिया चराचर भजनी सादर, असावे की जी माय बाप. जोहार माय बाप जोहार, मी विठोबा पाटलाचा महार, सांगतो सारा सार विचार ऐका की जी माय बाप. गावतो पाचा पाटलांचा, 25 प्रजांचा, इथे 6 जणांचा कारभार की जी माय बाप. ज्या धन्याचे हे शहर, त्या धन्यासी नाही जोहार, अवघा उडीत कारभार, ऐजीकडे की जी माय बाप. ऐजीची चाली फार, सारा ओढिता ती कारभार, परी 6 जणासी आधार, ऐजीचाच की जी माय बाप. बाप तुम्ही धन्यासी राजी राखा, नाही तरी शेवटी होईल वाखा, मग कोणी नाही सखा, सोडविता की जी माय बाप. कामाजी बाजी हुद्देदार, क्रोधाजी हा सरदार, यांचे वेगळाले विचार ऐका की जी माय बाप. मदाजी बाजीचे वेगळे बंड, त्यासी मिळाला लोभ भावंड, अवघ्यांनी मिळूनी थोतांड, रचिले की जी माय बाप. गाव तो होता चांगला, परिया 6 जणांनीच नाश केला, तुम्ही त्यासीच मिळाला, हे बरे काय की जी माय बाप. परी ते राहतील एकीकडे, शेवटी गाठ तुम्हासीच पडे, मग इकडे ना तिकडे हो ना की जी माय बाप. ऐजीने यास कारभार दिला, यानीच गावाचा नाश केला, शेवटी खाईल तुम्हाला, हे बरे की जी माय बाप. गावातील 3-5 थोर, 25 त्यांचा विस्तार, घडी घडी त्यांचा समाचार, घेत जावा की जी माय बाप. रयतेचे फार हित करावे, धन्याचे कामासी रुजू असावे, धनी सेवेसी तत्पर व्हावे, लागते की जी माय बाप. तुम्हास धन्याने दिला गाव, तुम्ही विसरला त्याचे नाव, तलब आलिया लपवाया ठाव, मग कैचा की जी माय बाप. तुम्ही धन्यासी करिता चोरी, ऐजीकडे करिता येरझारी, परिया 6 जणासी सारी दोरी, तुमचीच की जी माय बाप. परी जेव्हा होईल ठावे, तेव्हा कळो येईल स्वभावे,
घडी घडी आपुले हित करावे लागते की जी मायबा. जेव्हा तलब होईल धन्याची तेव्हा तुम्हा मुदत कैची. म्हणून 6 जणांची भीड धरू नका की जी मायबाप. आता ऐजीची आस्था सोडा धन्याची बाकी हळूहळू झाडा. नाही तरी पायी पडेल खोडा प्रपंचाचा की जी मायबाप. आता असो आधी उपाधी धन्याची भेट घ्यावी आधी. ते मी सांगतो सुबुद्धी ऐका की जी मायबाप. परी मी लहानसा दिसतो महार मजवरी धन्याची अखत्यार. बहुत धन्याचा प्यार मज नफरावर की जी मायबाप. सद्भाव शांतीसी घ्यावी मज पाठीसी तुम्ही असावे. जेथे धनी तेथे घर ठावे मज नफरास की जी मायबाप. श्रवणाची धरावी वाट कीर्तनाचा चढावा घाट. विष्णू स्मरणाचा संघाट आहे की जी मायबाप. पुढे आहे विश्रांतीचे स्थान सज्जनांचे पादसेवन. दास्यत्व अर्चन वंदन ध्यान मार्ग की जी मायबाप. तेथे जाता न लगे उशीर समीप जनार्दन दातार. सख्य भक्तीचे मंदिर आहे की जी मायबाप. पुढे आहे धन्याचे घर तेथे जाऊन करावा जोहार. मुखी जपावा परात्पर जवळीचा की जी मायबाप. जेव्हा भेटी होईल धन्याची तव नित्य दिवाळी सुखाची. मग सर्व सत्ता तुमची होईल की जी मायबाप. जेथे आहेत धनी तेथे जावे लोटांगणी. मग स्वतःच होईल मळणी आत्मसुखाची की जी मायबाप. या मागे गेले थोर थोर नारदादी शुकेश्वर. धन्याचे दरबारी निरंतर राहताती की जी मायबाप. जे जे या मार्गे गेले ते धन्यासी रुजू झाले. जीवन मुक्ती पावले ऐका की जी मायबाप. जोहार मायबाप जोहार गव्हाची रोटी तुपाची धार. धन्यानी पुरवावी अपार मज नफरास की जी मायबाप. महार बोलतो म्हणून नका जाऊ गर्वे. नाही तरी शरीर राहील हिरवे. आपुले स्वहित होईल बरवे ते करावे की जी मायबाप. बाकीसाठी आपले मूळ भुई सोडाल परमुलखा जरी जाल. तरी बाकीचा निकाल नाही की जी मायबाप. धरा भाव भक्तीची कुळवाडी काढा शेतातील पेंढी. नाही तरी पायी पडेल बेडी अविद्येची की जी मायबाप. हे कायापूर नगरी ब्रह्मयाने रचिली खरी. म्या विवेके जाणुनी बरी आत्मरूपी अर्पिली की जी मायबाप. एका जनार्दनी कुळवाडी मोठा
त्याने बाकीस मारिला फाटा, अखंड कैलासीचा दारवंटा, मोकळा केला की जी माय बाप. अखंड कैलासीचे राहणे, गुरुजनांचे हेच देणे, सुख समाधी असणे, ऐका की जी माय बाप. जोहार माय बाप जोहार, मी सूर्यवंशी रामजी पाटलाचा महार, त्याचे दरबारचा कारभार, मज नफराचे शिरी की जी माय बाप. काय सांगू अयोध्या पट्टण, महास्थळ मनोहर जन, तेथे नांदते कोण कोण, ते सकळ परिसा की जी माय बाप. ते अयोध्येसी दिलपत राजा, त्याचे पोटी दशरथ ओजा, त्याचे शकुनावरती फौजा, चालिल्यात की जी माय बाप. त्याचे पोटी राम जग जेठी, कांबीट मोडली पणासाठी, विनमुख करुनी रायाच्या कोटी, तव मुक्ताई परनिली की जी माय बाप. ती मुक्ताई आवा मोठी कनवाळा, तुकडा देती पाका शिळा, काय सांगते वेळोवेळा, मज हरिख होतो की जी माय बाप. परिमी जातीचा महार, धन्याचे चाकरीस सादर, सालोबाद धन्याचे घरचा कारभार, मीच करीत आलो की जी माय बाप. मग जाऊनी विष्णुबा कुळकर्ण्याचे घरी, हकीकत सांगितली सारी, मग देऊनी शिळी पाकी न्याहारी, मज बैस म्हणितले की जी माय बाप. गाढा विष्णुबा कुळकर्णी, साऱ्या कारभाऱ्यांचा तो धनी, 84 लाखांची वाटणी, तेनेच केली की जी माय बाप. 84 लाख वान भरे, विष्णुबा कुळकर्ण्याची खिल्लारे, पोषित पाळीत वो हरे, ऐसेच की जी माय बाप. मग मृत्युलोकी उभविल्या पेठा, पूर्वी त्या निवृत्ती दाविल्या वाटा, सोडून या जुनाट वाटा, या आडवाटा जाऊ नका की जी माय बाप. मग मृत्युलोकी केले येणे, गोवनी पाडिले मागिल्या ऋणे, फिटल्या वाचून समाधान, होत नाही की जी माय बाप. अवघे 5 कोश देत, पाडून केले तन गावत, पडिकाचे पैसे देता बोभाट, होईल की जी माय बाप. सालोबाद मारितो हाका, वसूल करा दिवाणचा टका, तोवर येणे जाणे धोका, नवारी की जी माय बाप. मग आरोळी देऊनी घातली उडी, एका काढिले लवड सवडी, एका ते उत्तानी उफडी, वाहवले की जी माय बाप. एक पडिले खळाळ धारे, वरते पाय खालते शिरे, त्यांचे हाल थोर देखिले की जी माय बाप. मग जाऊन जनार्दन बावाचे दरबारी, बैसोनी एकनाथ पायरी, माप केले खरोखरी, मागील भरोवरी चुकविले की जी माय बाप. जोहार माय बाप जोहार, सद्गुरु जनार्दनाचा एक महार, सांगतो ऐका कलियुगाचा विचार, सावधपणे की जी माय बाप.
चार युगा माझी परम, कलियुग हे उत्तम, करावे हरी भजन सत्कर्म, नामस्मरणे असावे की जी माय बाप. नवविधा भक्ती करा, तेने चुकेल 84चा फेरा, माझे वचने विश्वास धरा, नाही तरी फसाल की जी माय बाप. द्वारी असावे तुळशी वृंदावन, करावे अतिथीचे पूजन, संतांसी रिघावे शरण, हे लक्षण भक्तीचे की जी माय बाप. तुळशी माळा घालावी गळा, लावावा गोपी चंदन टिळा, मुखी नामस्मरण माळा, असावी की जी माय बाप. व्रत करावे एकादशी, जागर करावा सारे निशी, द्वादशी क्षीरापती आवडसी, आदरे सेवावी की जी माय बाप. ऐशी वैष्णव भक्तीची लक्षणे, सांगितली सर्व खुणे, हे वर्म जो नेणे, अधर्म साधने करीती की जी माय बाप. 18 वर्ण याती, यांची सांगतो मती, सावधान ऐका निश्चिती, रागावू नका की जी माय बाप. आम्ही ब्राह्मण म्हणती, स्नान संध्या वेद पठन न करीती, अशोच कर्म जारण मारण, जपती मोहन स्तंभनादिक की जी माय बाप. जगी म्हणती आम्ही साधिले, साधन ते दूर राहिले, परस्त्रीने चित्त गोविले, कुलुलुलू की जी माय बाप. झालो म्हणती संन्यासी, षडवैरी हृदयी अहर्निशी, परद्रव्य पर अन्नासी, रात्रंदिवस लक्षिती की जी माय बाप. सहांचा करावा नाश, तया म्हणजे संन्यास, नारायणी नाही आस, कासया नाश कायेचा की जी माय बाप. पोट भरावया फकीर झाला, अल्ला अल्ला म्हणता जन्म गेला, नसोनी दोषांगी लाविला, हाय दोष म्हणती की जी माय बाप. झालो म्हणती आम्ही जोगी, राख लावी ती वाऊगी अंगी, भोगी ना त्यागी ना योगी, वर्म नेणती जोगाचे की जी माय बाप. जोग साधावा उत्तम, न करावे संसारिक कर्म, साधावे उत्तम उत्तम, वावगाश्रम करू नये की जी माय बाप. आम्ही जंगम झालो म्हणती, शिव उपासना न करीती, पोटासाठी भिक्षा मागती, शंख वाजविती भम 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 की जी माय बाप. झालो म्हणती मान भाव, अंतरी शुद्ध नाही भाव, वर मुंडिती मस्तक वाव, गुरु शिष्य भाव दाविती की जी माय बाप. गुरु शिष्य म्हणती, झोळीस झोळी लाविती, गडबड गुंडा झाला म्हणती, कृष्ण कृष्ण म्हणती की जी माय बाप. नसोनी काळेपणा लाविती अंगी, उगेच सोंग मिरविती जगी, देवाचा द्वेष करीती वाऊगी, ही फजिती बरी की जी माय बाप. आम्ही संत झालो म्हणती, गळा माळा गोपी चंदन लाविती, दिवटी घेऊनी हाती,
उदे उदे करीती की जी माय बाप, पोट भरावया कीर्तन करीती, लोकार्थ सर्व दाविती, भाळे भोळे भोंदिती, आपण वर्म नेणती, कीर्तनाचे की जी माय बाप, परद्रव्य परनारीसी, स्पर्श न करावा निश्चयेसी, ऐसी मर्यादा सांगती लोकांसी, आपण तेची कर्म करीती की जी माय बाप, एकविध भक्ती करावी म्हणती, ना ऐकावी अनेकांची स्तुती, काही व्यथा झाली या शरीराप्रती, मग देव ऋषी पाहती की जी माय बाप, आणि ती निंब नारळ उद सामान, मेंढरे कोंबडे मारिती जाण, वेताळ महिषासुर पूजन, नग्न होऊन करीती की जी माय बाप, म्हणती खंडेराव दैवत आमुचे, ते कोपले ओसाचे, कुळधर्म सांडिले वडिलांचे, म्हणून दुःख पावलो की जी माय बाप, मग गोपीचंद टाकीती, आदरे भंडार लावीती, भरीत रोडगे करीती, येळकोट येळकोट म्हणती की जी माय बाप, ऐकोनी कीर्तन श्रवण, गीता ज्ञानेश्वरी मनन, आश्विन मास आलिया जाण, शक्ती पूजन करीती की जी माय बाप, ऐशियासी एकनिष्ठ भाव, तयासी कायसे वैभव, उगीच सोंगाचे गौरव, वाढविती की जी माय बाप, एकविधा भक्ती करावी, वाट आणि कांची न पाहावी, शुभाशुभ येती बरवी, ते प्रारब्ध दशे प्रमाण की जी माय बाप, जैसे पतिव्रतेचे मन, सर्व पतीच प्रमाण, अपाय उपाय हे तो जाण, ईश्वर प्रमाण की जी माय बाप, एका शरण जनार्दन, मी बोलिलो सत्य वचन, अनुभवुनी खूण, या पंथे जाऊ नका की जी माय बाप, जोहार माय बाप जोहार, माझे नाव आत्मनाक महार, माझा जालिम कारभार, धन्याचे रजेने करतो की जी माय बाप, ममताई आवा पाटलीन मोठी, थोरा नायकाची बेटी, मनाची निर्मळ नोहे खोटी, लक्ष लक्षापती येती तिचे भेटी की जी माय बाप, मान भाव जती सती, तडी तापडे अपार मती, माझे धन्याचे घरा येती, धन्यावर जोर जप्ती करू पाहती की जी माय बाप, दोघे कारभारी जोडयांची, मोकाशी म्हणविती सृष्टीची, तीही वस्ती केली वरच्या गावीची, खबर घ्यावया खालील गाव ठाण्याची, मज रवाना केले की जी माय बाप, झडूनी पडली गळा, तुकडा दिला पाका शिळा, याबद्दल तुमचे स्थळा, आलो की जी माय बाप, शिवशेट्टियासी जोहार, शिवाजी चौगुल्यासी जोहार, वैष्णव कुळकर्णियासी जोहार, तुमचा कारभार जड दिसतो की जी माय बाप, सारी पांढर ओस पडली, थोर थोर कुळे दूर गेली, नवद्वारे कैसी नागविली,
संतती आपुले पोटी पुरती की जी माय बाप. हुजूर धन्यास राग जाईल फार, मोठे धाडतील वरातदार. इज्जत घेतील करतील कहार, मग वारंवार आठव होईल की जी माय बाप. नेऊन घालतील बंदीखानी, तेथे सोडावया नाही कोणी. अविद्या मारील हाल हाल करुनी, ही फजिती सरेना की जी माय बाप. यमाजी बाजी हुद्देदार, त्याचा तो जीवावरील मार. जो घडला नाही हा विचार, तो दरबार शुद्ध करा की जी माय बाप. 25 कुळे धरा बिगारी, गावातील जमीन वजवा सारी. गजगिरी कर नवद्वारी, धन्याची निशाणी लावा की जी माय बाप. महामूर करा पीठाचारी, चौ महाजना सहित श्रीपाद घ्यावरी. धन्याचे नावाचा कौल शिरी, साच चढवा की जी माय बाप. अक्षयवास एक चित्त करा, फळावर फिटेल सारा दोरा. पहिल्या खतासी दूर करा, नाही तरी कानी उवा पडेल की जी माय बाप. ब्रह्माजी पाटील यासी सांगा जुहार, पाटलीन आवाचा बेजाजा झाला फार. अवघा गाव गुंडे कारभार, आवाजी करीती की जी माय बाप. आवाजीची साच व्यसन खोटी, राबती करा संदेह रोटी. सहज कारभाराची आटाआटी, मज नफरासी उजवे दिठी. पाहू नका की जी माय बाप. कामाधामाचा उल्लंघ करतो, आल्या गेल्यासी जबाब देतो. साऱ्या रयतेची घरे राखितो, हे कष्ट सान की जी माय बाप. कित्येकासी लाकडे द्यावी, शिंग शिंगुटी म्याच पुरवावी. फजिती राबनुकीची सोसावी, ही गोष्ट सान की जी माय बाप. मेखा पायबंद तो बरे माथा, जीव कष्टला बिगारी वाहता. 84 लक्ष गावे हिंडता, हे दुःख सान की जी माय बाप. कुळवाडी थोटपणासी आले, बलुते देईनासे झाले. पांढर टाकूनी पळाले, तरी मिरासीचे लिगाड की जी माय बाप. न होईना मातीचा पेंडोळा, जनोबा खायाचा मायंदळा. रजा घेऊनी पूर्वस्थळा, जाईन की जी माय बाप. मिरास सर्वस्व कळली, पाटलीन आवाधनीन झाली. दिवाणदाराची तोंडे मारली, तेथे आमुचा पाड काय की जी माय बाप. मिरास सर्वस्व कळली सारी, हाक घेऊन जाईन गडावरी. रामजी बावाचे दरबारी, हकीकत सारी सांगेन की जी माय बाप. कोणी म्हणती देऊलाचा, मी नव्हे आज कालचा. झाला वृत्तांत साचा, तो वडिलासी सांगेन की जी माय बाप. खाली गावी पाटलीन आवावी वसी, ती आलिंगून दे साहेबासी. सारे म्हणते मोकासी, आम्हास तिज पासी का धाडिता की जी माय बाप. 5 जण लहान लहान पोरे,
ते अडकती पडती नवाद्वारे, साहेबाचे नाम सारे स्वप्नी न घेती की जी माय बाप. दोघे तिघे ब्राह्मण मिळविली, तेने परमुलखाची रांडोळी केली. धन्याचे नावची निशाणी उरू दिली, नाही की जी माय बाप. पाटील बोवा स्वप्नी गुंतले, कारभार टाकून लाजिरे झाले. जोगी मोकासी होऊन गेले, या ममताई आवाच्या भेणे की जी माय बाप. अनेक मिळविले दैवते, खबर सांगू आलो साहेबाते. घरोघर पूजिती भूते, त्याची नावे ऐका की जी माय बाप. वासना मागिण मातंगिणी, कामना जळी माय राणी. अभाव भांगड भूत जोगिनी, त्यासी नग्न पूजिती की जी माय बाप. बीर झोटिंग नरसिंग वेडा, वेताळाचा पूजिती खोडा. सेंदूर माखोनिया धोंडा, शिळी बोकड जीव घेते की जी माय बाप. मेल्या मनुष्याशी पूजिती, खोड सुपल्या पाळणे बांधिती. गळ टोचोनी बगाडे घेती, ही फजिती सान की जी माय बाप. जीवदान देऊ करीती, अवघी दैवते एकची म्हणती. मेंढरे बोकड मारिती, परतोनी आपणची खाती की जी माय बाप. नैवेद्या नारळ नेऊनी फोडिती, खोबरे एकमेकाशी वाटिती. नुसती नरोटी देवा पुढे ठेविती, लटिके धूप दाऊनी चाळविती की जी माय बाप. जाऊनी देव ऋषी आणि ती घरा, त्याकून लाविती चुलीतील अंगारा. उफराटे पराचा कोंबडा खैरा, निंब नारळ उतारा की जी माय बाप. आणिक खापराचे भदाडे, ते चुन्याचे पांढरे लावूनी चहूकडे. दिवस मावळल्याचे पुढे, ती कटण्यावर ठेविती की जी माय बाप. डावल मलकाची पूजिती गदा, वर्षातून फकीर होती एकदा. मग डोला होता थंडा खाती मलिदा, हिंदू तुर्काचे खरकटे की जी माय बाप. भेणे भेणे साहेबाला स्मरती, त्याला पाटलीन आवाची द्वाही देती. ऐशी मुलकाची गती, ती धण्याप्रती सांगू आलो की जी माय बाप. साहेबाचे हुकुमावर गेलो, प्रवेश पाहून दंग झालो. वागवेना मग आलो, पाय कुसाजवळ की जी माय बाप. मग धन्याने मज आत्मनाकाला, भाग भागला म्हणून हुंकार केला. येथे राहे म्हणती की जी माय बाप. ऐशी निर्धारी केली, बांडीसान घोंगडी दिली. दिठी देऊनी सांगितली, नजरे वेगळा राहू नको की जी माय बाप. जाऊनी जनार्दन बावाचे दरबारी, राहिलो एकनाथ परचारी. जुगानुजुगाची चाकरी, कोणी दूर करीना की जी माय बाप.